मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आता तुम्ही जो डेमो व्हिडिओ बघितला आहे त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, आजचा व्हिडिओ आपण हा श्रावण सोमवार व्हिडिओ एडिटिंगवर घेऊन आलेलो आहे। तर आजचा व्हिडिओ आपण हा खोल जबरदस्त आणि HD क्वालिटीमध्ये डिझाईन केलेला आहे। आजचा व्हिडिओ आपण हा काइनमास्टर ॲप्लिकेशनचा यूज करून डिझाईन केलेला आहे। तुमच्याकडे जर काइनमास्टर ॲप्लिकेशन नसेल तर त्याचा मोड APK आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे। तिथे जाऊन तुम्ही आपला मोड APK डाउनलोड करू शकता। आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याचं जे संपूर्ण मटेरियल आहे ते तुम्हाला काही वेळातच व्हिडिओचं लाईक टार्गेट कंप्लीट झाल्यावर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटेल। तसेच त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे। त्याला एक पासवर्ड आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेला आहे। तो पासवर्ड एंटर करताच तुमचं मटेरियल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल आणि तुम्ही पण अशा प्रकारचा एक व्हिडिओ बनवू शकता। तर आजचा व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी बनवलेला आहे। यामध्ये जर तुम्हाला कोणती अडचण आली तर तुम्ही ते आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता। त्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जा आणि फॉलो करा। तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर PLP संबंधी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो। ते जर व्हिडिओ तुम्ही मागचे आपले व्हिडिओ पाहिले नंतर ते चॅनलवर जाऊन पाहू शकता। आणि आपले पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर आज फर्स्ट टाईम आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसाल तरी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या। तर चला, जास्त वेळ न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। वाटतं तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नंतर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि या व्हिडिओला लाईक केल्यानंतर व्हिडिओला लाईक करून टाका। बस बजेटच बसला मग आपला, एकदम बजेटच बसला। राहतेच भाऊ, करा मग व्हिडिओ चालू, पट्ट करतो ते लाईक आणि सबस्क्राईब मग करा चालू। जाते हैं दिल हमको कभी समझाता है, हम दिल को कभी समझाते हैं। कब तक हो